हे दांडो घेऊन काजी भात भाजा भाजा दांडो घेऊन काजी हा असं लागा पाहिजे गो त्याला लाव खय अशी ते गरम झाले की पेट केले. वाव ह्या काय तर नवीन कॉन्सेप्ट आहे. अगो तुला राखण दाढी न बरोबर बाप रे समा अंगाला एवढा ना राखण दाराक ढकल पण हे आमचे खुळे गण इलेले असं खेळान बुडकुली रंग मांजरा घेऊन फिरतात आणि ही दोन आमची खोळी जिंका खेळा गेला नाही तरी ही बॅडमिंटन खेळतं इंका येणं नाही काय खेळा आणि कॉ हरवला काय गो कॉक हरवला गावला एक शॉट मारून दाखव बघूया एक शॉट मारा वाम रे भारीच आणि मांजर खाय गेला घेऊन गेले कुत्रे इल्लेले ते दोन ते बघ ते कुत्र्यांकडे मांजर बघ माझा स्टुडंट बरं नाही स्टुडंटला सध्या ट्रेनिंग देणं चालू असा टीचर आहे बरं टीचरला काय येणार आणि टीचर बनली हा तू आहे मी काय जातो नाचताय ना अंगणवाकडे बघलं म्हण खरी झाली. चला बाय गाईस.